हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। मागच्या व्हिडिओत आपण जुन्या ब्लाऊजची मापे कशी घ्यावीत ते पाहिली होती आपण। आज आपण त्याची पेपर कटिंग करणार आहोत। त्यासाठी हा पेपर मी घेतला आहे, डबल फोल्ड आहे, या साइडनी ओपन साइड आहे आणि या साइडनी बंद साइड आहे। सगळ्यात पहिले आपण इथून त्याची उंची घेऊया। जी ब्लाऊजची उंची आहे त्यात आपण 1.5 इंच प्लस करूया। तर इथं ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच, तर मी 1.5 इंच प्लस केला आहे, तर 16 इंच आहे। याप्रमाणे ही 16 इंचची आपण पेपर घेतलेला आहे। इथून आपण गळ्याची रुंदी घेऊ। जसं आपला बॅकचा नेक जास्त डीप असेल तर आपण गळ्याची रुंदी कमी घेऊ शकता, आणि कमी असेल, जे आपला मागचा गळा जो कमी असेल, त्याची खोली कमी असेल, तर आपण ही इथली गळ्याची रुंदी जास्त घेऊ शकतात। तर माझा जो बॅकचा नेक आहे तो जास्त आहे, त्यासाठी मी इथं 2.25 इंच घेणार आहे। अगर तुमची कमी असेल तर तुम्ही याची गळ्याची रुंदी जास्त घेऊ शकता। तर मी इथं 2.25 इंच घेईल। पुढचा गळा आहे 6 इंच, त्यात आपण अर्धा इंच मिळू मार्जिनसाठी, शिलाई मार्जिनसाठी। तर याचा बॉक्स करूया। इथून आपण शोल्डर घेणार आहे 6 इंच। असा मुंडा आहे, जी मुंडा खोली आहे ती आहे 6 इंच, त्यात अर्धा इंच घेऊ शोल्डर उतारासाठी 6.5 इंच। ते इथं सरळ रेष घेऊ आपण, आणि इथनं अर्धा इंचाचा आपण शोल्डर उतार घेऊया याप्रमाणे। आता इथून छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच, 36 इंच छातीचा चौथा भाग आहे 9 इंच, त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊ 11 इंच। तर आता आपण हे 3 पॉईंट जोडून घेऊया याप्रमाणे। इथून आपण हे जेवढे अंतर आले ते इथं आपण खाली अर्धा इंच कमी घेऊया 10.5 इंच। आता इथं तिरपी रेष घेऊ। आता हा 1.5 इंचावर मुंड्याचा आकार घेऊ मागचा, आणि जो आपला पुढचा मुंड्याचा आकार आहे ते पाऊण 1 इंचावर घेऊ। ही अर्धा इंच सोडून याचा सेंटर काढू 3 इंच, आणि इथून अर्धा इंचावर आपण हा फ्रंटचा जो आर्महोल आहे याला असं आकार देऊया, आणि इथून बॅकचा देऊया याप्रमाणे। इथून जो पुढचा गळा आहे त्याला बी आकार देऊया। तुम्ही कोणताही आकार देऊ शकता इथं। आता इथून आपण क्रॉसपट्टी घेऊया 3.5 इंचावर, आणि इथनं 3 इंचावर त्याला आपण असा आकार देऊया। आता हे जो कटोरीचा आपण माप घेतला होता 5.5 इंच, तर इथं बी आपण 5.5 इंच घेऊया। आता इथनं आपण 1 इंच, आणि हा जो फ्रंटचा जो आर्महोल आहे इथनं 2.5 इंच घेऊया। आता आपण हे तिन्ही जी पॉईंट आहे ते जुळून घेऊया याप्रमाणे। आता आपण याची कटिंग करून घेऊ।
इथं आपण बॅकचा आणि फ्रंटचा दोन्हीचा मेजरमेंट घेऊन ही पेपर कटिंग आहे. बॅकचा आणि फ्रंटचा आपण भाग कट करूया. तर पहिले आपण इथं बॅकचा भाग कट करून घेऊ. हा शोल्डर होता. आता हा जो मागचा भाग आहे त्याला साईडला ठेवून घेऊ आपण आणि इथून जो पुढचा आर्म होल आहे त्याला बी कट करून घेऊ. ही एक पट्टी आपण दुसरा पेपर घेऊ आणि आता ही जी कटोरी जी आपण पहिली कापलेली होती तिला वाढवून घेऊ. तर इथं साधारण आपण 1.5 इंचावर एक लाईन मारून घेऊ. याप्रमाणे एक सरळ रेष ओढून घेऊ. आता आपण याला असं ठेवून घेऊ. इथं हा एवढी जागा पाहिजे आणि पुढे बी एवढी जागा. तर असं ठेवून आपण सेंटरला याला ठेवून घेऊ आणि जशी आहे तशी आपण याला ड्रॉ करून घेऊ. याचा आपण सेंटर काढून घेऊ. पहिले 5.5चा 2.25 इंच इथे एक सरळ रेष घेऊ आपण. आता आपण इथून 1.5 इंच घेऊ. इथून बी आपण 1.5 इंच घेऊ, कारण की आपण हा जो 1.5 इंच घेतलेला आहे हा आपल्या टक्समध्ये दाबला जाईल. याच्यावर आपण अर्धा इंच घेऊ. इथे बी अर्धा इंच वरती घेऊ. आता हे जे अर्धा इंच घेतलेले वरती त्यांना असं तिरप्या रेषेने जॉईन करून घेऊ खाली. याप्रमाणे इथून अर्धा इंच घेऊ साईडला. हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण जोडून घेऊ याप्रमाणे आणि इथून असे आपण हे राऊंड शेप मध्ये देऊ. याप्रमाणे आता याला आपण कट करून घेऊ. याप्रमाणे ही कटोरी आपण वाढवून घेतली. आता आपण बाईची कटिंग करून घेऊ. बाईसाठी हा मी डबल फोल्डचा पेपर घेतलाय. ही बंद साईड आहे, ही ओपन साईड आहे. बाईची जेवढी आपली लांबी असेल त्यात आपण अगर आपला अस्तरचा असेल तर अर्धा इंच मिळवायचा, बिगर म्हणजे आपला अस्तरचा नसेल तर 1.5 इंच मिळवायचा लांबीमध्ये. तर माझा हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी हे अर्धा इंच मिळवणार आहे. तर मी इथं जितकी बाईची लांबी त्यात अर्धा इंच घेतला आहे, तर 5.5 इंच. आणि इथून ही जी रुंदी घेणार आहे आपण, जी आपली छातीचा
चौथा भाग आहे 9 इंच. याप्रमाणे हा एक्स्ट्रा कट करून घेऊ आपण. आता हे जे ओपन साइड आहे इथून आपण 3 इंचावर एक पॉईंट घेऊ, त्याच्यासमोर 1 इंचावर, इथून बी आपण 1 इंच घेणार आहे आणि इथं आपण मुंड्याचा आकार घेणार आहे याप्रमाणे. आता इथून आपण दंडघेर घेणार आहे. दंडघेर आहे 5.5 इंच, त्यात आपण 1 इंच घेणार आहे, 6.5 इंच. याप्रमाणे आपण ही रेष जॉईन करून घेतली. आता याला आपण कट करून घेऊ. आता हे एक भाग उचलून याला कट करून घेऊ. याप्रमाणे आपण चेस्ट 36 इंच कटोरी ब्लाउजची पेपर कटिंग केली आहे. अगर आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. प्लीज सबस्क्राइब माय चॅनल. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.